चिंचवडमधील पिंपळेगुरो परिसरात मध्यरात्री 2 जणांनी लाकडी दणक्याने 5 वाहनांची तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. या प्रकरणी सांगवी पोलिसात अज्ञातांविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करीत आहेत. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पिंपळेगुरो परिसरात दुचाकीवर आलेल्या 4 जणांच्या टोळक्याने मध्यरात्री पिंपळेगुरो परिसरातील कल्पतरू सोसायटी जवळील रस्त्यावर उभ्या दुचाकी आणि 4-चाकी गाड्यांची तोडफोड केल्याची घटना समोर आली आहे. रस्त्यावर पार्क केलेल्या वाहनांचा काचा फोडून सामान्य नागरिकांच्या वाहनांचे नुकसान केले आहे. घाबरवण्यासाठी आणि दहशत माजविण्यासाठी तोडफोड केल्याचं सांगितलं जात आहे. घटनेप्रकरणी अद्याप कोणालाही ताब्यात घेतले नसून सांगवी पोलीस अधिक तपास करीत आहे.